उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चपातीचे काठ कडक होतात, चपाती लगेच कडक होते. तर त्याच्यासाठी ही एक ट्रिक, तुमची कणिक भिजवण्याची पद्धत बदला आणि मग बघा चपाती किती मऊ लुसलुशीत होते. तर चला आज आहे ना मऊ लुसलुशीत चपात्या कशा करायच्या ना ते बघूया. तर इथं मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये अगदी 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं. ही जर कणिक भिजवायची पद्धत तुम्ही वापरलीत ना तर तुमची रोजची चपाती अगदी मऊ लुसलुशीत आणि जोपर्यंत शिल्लक आहे ना तोपर्यंत मस्त अशी राहील. तर बघा इथं मी तेल आणि पाणी छान असं फेटून घेतले, एकत्र हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मीठ विरघळेतोपर्यंत हे पाणी फेटून घेऊया. आता हे जेवढं पाणी आपण फेटून घेऊ ना तेवढी आपली चपाती अगदी मऊ लुसलुशीत होते बरं का. ही कणिक भिजवण्याची वेगळी पद्धत आणि पुढं जाऊन काही काही सोप्या ट्रिक्स, यामुळं तुमची चपाती अगदी मऊ लुसलुशीत होईल. आता हे जे पाणी आहे ना त्यातलं अगदी थोडंसं म्हणजे आपल्याला हाताला लावायला लागेल म्हणून थोडं पाणी बाजूला काढून घेऊया. आता मी इथं परात वापरली आहे, पण त्याऐवजी तुम्ही एखादा काचेचा बाऊल किंवा कुंडा जरी वापरलात ना तरीही चालेल. तर आता इथं मी चाळून घेतलेली कणिक घेतलेली आहे. तर ही जी कणिक आहे ना ती जेवढी या पाण्यामध्ये बसेल तेवढी घालून घेऊयात. आता पुढं जाऊन मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगणार आहे की एवढ्या पाण्यामध्ये किती पोळ्या होतात. तर आता अशी कणिक घालून याचा मध्यम असा गोळा मळून घ्यायचा. जेवढी बसेल तेवढी कणिक आपण घालणार आहे. सुरुवातीला सैल होते, पण आपण ही जी फेटायची प्रक्रिया करतोय ना याच्यामुळंच कणिक मस्त मऊसूत होते बरं का. आता बघा ही कणिक सैलसर झाली. पुन्हा याच्यामध्ये गरजेनुसार उरलेली कणिक घालून घेऊयात आणि आपल्याला जसा चपाती करायला गोळा लागतो ना तसा घट्टसर गोळा, मात्र अगदी थोडं थोडं करत लागेल तशी कणिक घालून म्हणजे गव्हाचं पीठ घालून मळून घेऊया. आता बघा अजून याच्यामध्ये जेवढी लागेल ना तेवढी कणिक घालून घेऊया. साधारण 2 वाट्या पाणी जर का असेल ना तर त्याच्यामध्ये 5 वाट्या कोरडं गव्हाचं पीठ बसतं. हे माप आहे, पण हे माप ना तुमच्या वाटीवरती सुद्धा अवलंबून आहे. म्हणून काय करायचं, तर जी वाटी तुम्ही पाणी घेण्यासाठी वापरणार आहात त्याच वाटीने गव्हाचं पीठ घ्यायचं, म्हणजे मग तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही आणि मग चपाती अजिबात कडकसुद्धा होणार नाही. तर आता बघा आपला हा कणकेचा गोळा मळून तयार झाला. आता हे थोडंसं जे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ना त्यातलं निम्मं पाणी हातावर घ्यायचं आणि निम्मं पुन्हा वाटीमध्ये ठेवून द्यायचं आणि छान असा गोळा परत एकदा एकसारखा करून घ्यायचा. आता परातीला किंवा भांड्याला हा जो ओलसरपणा असतो ना तो निघण्यासाठी अगदीच चिमूटभर कोरडी कणिक घ्यायची आणि त्याने हे असं सगळं काढून घ्यायचं, म्हणजे परात एकदम मस्त होते. म्हणजे या परातीमध्ये कणिक मळली की नाही हे सुद्धा कळणार नाही. तर आता इथं एक महत्त्वाची टीप म्हणजे आपली पोळी अगदी छान शिल्लक राहिली तरी मऊ लुसलुशीत राहील यासाठी हे उरलेलं पाणी जे आहे ना ते कणकेवरती घालायचं, आजूबाजूला घालायचं आणि हा गोळा जो आहे ना तो छान एकसारखा करून फक्त 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा. म्हणजे खरं तर स्वयंपाकाची सुरुवात करताना पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, तर कुकर लावून घ्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होत असतानाच कणिक मळून घ्यायची, म्हणजे मग कणिक भिजायला वेळ मिळतो. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की तो थंड झाल्यानंतर आपली आमटी किंवा भाजी होईतोपर्यंतच इकडं कणिक छान अशी भिजते आणि एकदा का कणिक छान भिजली की मस्त अशा चपात्या तयार होतात. तर आता बघा गहू कोणताही असो, कणिक कोणतीही असो, आटा विकतचा असो किंवा घरचा, तरीसुद्धा चपात्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर हे बघा ही कणिक आपली मळून तयार झाली. जेवढी कणिक छान अशी मळून घेऊ तेवढ्या आपल्या चपात्या छान होतील. तर आता बघा
एकसारखी छान मऊसूत आपली कणिक मळून तयार झाली. हीच महत्त्वाची टीप आहे, म्हणजे मग आपल्या पोळ्या एकदम छान होतात. तर आता ना 8 प्रकारे वेगवेगळ्या चपात्या पोळ्या कशा करायच्या ना ते बघूया. आता बघा, आपण वापरलेल्या ट्रिकमुळं कणकेचा ओलावा छान असा टिकून राहिला आहे. आता काय करायचं, तर एका वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. तेलाचं एक बोट हाताला लावून घ्यायचं आणि थोडंसंच तेल घेऊन छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेऊया. म्हणजे मग काय होईल, तर आपल्याला गॅस वाचवायला मदत होईल. म्हणून आधीच याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर बघा, हे गोळे आता छान तयार झालेत. महत्त्वाचं एक सांगते, आम्ही सातारकर लोक, आम्हाला ना ऑइल फ्री वगैरे फार जमत नाही बरं का. जास्तीत जास्त तेलाचा वापर असेल ना असे पदार्थ, म्हणजे तर्रीवाले पदार्थ इकडं खूप खाल्ले जातात. तर आता मी पहिली जी सुरुवात करणार आहे ना, ती चपाती तेल लावून कशी लाटायची ना ते बघूया. तर इथं मी एक पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आता हा जो गोळा आहे ना तो पोळपाटावरती ठेवून घेते आणि नंतर अगदी आपली ही जी कोरडी पिठी असते ना यामध्ये बुडवून घ्यायचा. आता हा पहिला प्रकार आहे. पोळी घडीचीच आहे, पण घडी घालण्याची पद्धत थोडीशी वेगळी. कोण कशी पद्धत वापरतं ना हे मला कमेंट करून सांगा बरं का. तर आता याच्यामध्ये आपण असं लंबगोलाकार लाटून घ्यायचा आणि तेल लावायचं. वाटलं तर अगदी थोडीशी पिठी भुरभुरायची आणि नंतर ही चपाती छान अशी लाटून घ्यायची. हे बघा, आधी सुरुवातीला एका बाजूनी मस्त फिरवत फिरवत काठामध्ये लाटून घ्यायची. आता ही लाटून झालेली बाजू उलटवून घेऊयात. सुरुवातीला तुम्हाला वाटलं की नाही की पिठी खूप आहे म्हणून, पण नाही, जशी जशी आपण चपाती लाटू ना तशी तशी ती पिठी कमी होत जाते. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जेवढी मोठी हवी ना किंवा पातळ तेवढी तुम्ही ही चपाती लाटून घेऊ शकता. आता बघा, हात आरपार दिसतंय एवढी पातळ मी ही लाटून घेतली. आता तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावरती भाजून घेऊया. आता बघा, तवा छान तापलेल्या तव्यावरती अशी घालून घेऊया. आता ही खालची बाजू छान अशी फुगायला लागली की उलटवून घ्यायची. आता तुम्ही बघा, चपाती मस्त अशी फुगलेली आहे. आता मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की आम्ही सातारकर लोक, आम्हाला बिना तेलाचं जमत नाही. तुम्हाला नको असेल ना तर तुम्ही तेल नाही लावलं तरीही चालेल, पण मला मात्र चपातीला तेल लागतं. म्हणून मग हे असं दोन्ही बाजूनी तेल लावून मस्त अशी चपाती भाजून घेतली. आता लगेच तुम्हाला पुढचा प्रकार दाखवते. आता बघा, मस्त अशी चपाती भाजली गेली. जर कुठं कच्ची वाटली ना तर तेवढीच अशी फोल्ड करायची आणि ती बाजू भाजून घ्यायची. आता ना इथं पुरणाची चाळणी बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांच्या घरी असते. तर अशी जाळीमध्ये, पुरणाच्या चाळणीमध्ये चपात्या काढून ठेवूयात. आता हा दुसरा प्रकार बघूयात. तर गोळा घ्यायचा आणि नंतर जेवढा गोल आहे ना तेवढाच गोल, फक्त थोडासा त्याचा आकार वाढवायचा. नंतर तेल घ्यायचं, तेल असं सगळीकडं व्यवस्थित लावायचं. वाटलं तरच थोडंसं पीठ लावा आणि नंतर त्याची अशी घडी घालून घ्यायची. हा घडीच्या पोळीचा पुढचा प्रकार आहे बरं का. थोडं पिठामध्ये भिजवून घ्यायचं आणि लाटून घ्यायची. तर आता बघा, ही सुद्धा छान अशी लाटून झाली आहे. पातळ हवी तेवढी केली आहे. आता ही भाजून घेऊया. आता बघा, ही खालची बाजू मस्त अशी भाजली गेली. पोळी फुगायला सुरुवात झाली आहे. आता पलटी करूया. आता ही सुद्धा तेलाचीच आहे बरं का. याला सुद्धा मी तेल लावून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल ना तर लावा, नाही लावलं तरीही चालेल. ही सुद्धा चपाती अगदी मस्त मऊ लुसलुशीत राहते बरं का, आणि टम्म फुगते सुद्धा. आता ही अशी दोन्ही बाजूने छान मस्त खरपूस भाजून घेऊया. हे बघा, म्हणजे काठामध्ये अजिबात कच्ची राहत नाही आणि छान अशी भाजली जाते. आता ही सुद्धा याच चाळणीमध्ये काढून घेऊयात. चाळणीमध्ये ठेवताना मात्र एकावर एक ठेवले ना तरी चालतात बरं का. आता पुढचा प्रकार घेऊयात. छोटा गोळा घ्यायचा
पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि लाटायचा. पण हे लाटत असताना फक्त एकाच बाजूनी लाटायचा, पलटी करायचं नाही आणि हे हाताने गोल फिरवत फिरवत लाटून घ्यायचं. यातली तुम्ही कुठल्या प्रकारे करता ना हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि मी हा व्हिडिओ साताऱ्यातून पोस्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्ही कुठून बघता ना हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा आता हा तयार झालेला फुलका आपण भाजून घेऊया. आता तव्यावरती टाकून घेतलं. आधी सुरुवातीला गॅस बारीक ठेवायचा, नंतर आच मध्यम करायची आणि एकसारखं फिरवत फिरवत राहायचं. खालची बाजू भाजली गेली की वरची बाजू भाजून घ्यायची. आता बघा ही खालची बाजू मस्त अशी भाजली गेली, छान भाजली गेली की नाही, आणि ही आपोआपच फुगायला सुरुवात होते. यालासुद्धा तेल लावणं ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं तर तेल लावा, नाही तर नाही लावलं तरीही चालेल. आता ही भाजत असताना मात्र एखादी वाटी किंवा एखादा रुमाल असं काही वापरलं ना तरीही चालेल. आणि मग असे काठ दाबून दाबून ह्याचे भाजून घ्यायचे. आता पुढचा प्रकार करूयात. हा गोळा जो आहे तो पिठामध्ये घेतला आहे, एकाच बाजूनी लाटला, म्हणजे जसं आपण मगाशी फुलका लाटला होता ना तसंच. आता फक्त ही भाजायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि हा थोडासा जाडसर पण आहे. आता बघा खालची बाजू आपोआप मस्त अशी फुगली आहे की नाही. थोडीशी जाडसर आहे त्यामुळं याची खालची बाजू छान अशी फुगते. लगेच उलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी मस्त असं शेकून घ्यायचं. याला फक्त आपण तेल लावणार नाही आहे, त्यामुळं हा रोटला जो प्रकार असतो ना त्यामध्ये येतो बरं का. हा सुद्धा एकदम छान होतो. तर ही आहे जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत चपाती मऊ लुसलुशीत ठेवण्याची, कणिक भिजवण्याची सोपी आणि वेगळी पद्धत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. अशी ही चपाती मस्त राहील. आता चाळणीमध्ये ठेवायची, याची वाफ काढून घ्यायची आणि नंतर तुमच्या पोळीच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. मस्त अशा पोळ्या होतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.